हाय हॅलो नमस्कार, मी दर्शना तांबोई, राजश्री मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर आज तुमच्या सगळ्यांसाठी मी एक मस्त सरप्राईज घेऊन आली आहे. ते म्हणजे तुमच्या आवडत्या कलाकाराचं घर मी तुम्हाला दाखवणार आहे. आता तो आवडता कलाकार कोण? आपण आज जातो आहे समीरदादाच्या घरी आणि समीरदादा त्याची अख्खी होम टूर मला देणार आहे पहिल्यांदा. सो बघूया तो घरात एका आधी. आणि मी एकदा जेव्हा त्याच्या घरी आले होते तेव्हा जस्ट नवीन नवीन या घरामध्ये शिफ्ट झाला होता आणि आता सगळं रेडी झालंय. हेलो, वेलकम वेलकम. या या, नमस्कार. या या, वेलकम. हे माझं घर आहे. सो मी याच्या आधी समीर दादाच्या घरी आलेली तेव्हा नवीन नवीन हे घर होतं, इंटिरियर वगैरे काहीही नव्हतं. पण आता एकदम मस्त छान चकचकीत हे घर तयार झालंय. दादा खूप छान इंटिरियर केलंय. हे कोणाला क्रेडिट आहे या सगळ्याचं? मिसेस ना, ऑफकोर्स त्यांनी केलंय हे सगळं. पण आता हे तर नवीन घर आहे, म्हणजे आताच काही महिने झाले तिथे शिफ्ट झालाय. तुझ्या पहिल्या घराबद्दल मला विचारायला आवडेल. तुझं हक्काचं पहिलं घर कुठलं होतं, काय सांगतील त्याबद्दल? माझं स्वतःच, म्हणजे आई बाबांच्या घरात आपण राहतच होतो इतकी वर्ष. पण माझं स्वतःचं घर होतं विरारला होतं. गेले जो 4-5 वर्ष झाले मी ते विकलं, पण मी तिथे सुद्धा 1-7-8 वर्ष राहिलो होतो विरारला. तर ते माझं स्वतःचं, माझ्या आणि माझ्या मिसेसचं, कविताचं पहिलं घर असं म्हणता येईल. 2-bed होता तो. पण त्यानंतर मग आम्ही ते विकलं आणि हे बुक केलं. पण हे तयार होत होतं 4 वर्ष, त्यामुळे मग आम्ही मुंबईत बोरिवली ठिकाणी 2 ठिकाणी आम्ही रेंटवर राहत होतो. शेवटी फायनली हे घर तयार झालं आणि हे घर आता मला मिळालं. पण या घरासाठी सुद्धा तुझं एक बॅकस्टेज मेहनत खूप आहे मी असं म्हणेन. म्हणजे प्रत्येक गोष्ट तू तुझ्या आवडीनी आणि ह्याच्यानुसार करून घेतली. ॲब्सोल्युटली. मला असं वाटतं की आपल्या आयुष्यात एकदा आपल्याला असं मनासारखं घर मिळतं की जिथे आपल्याला पाहिजे तसं आपण करूया. फक्त आपल्याला एक आनंद असतो. मध्यमवर्गीय घरातून आपण सगळेच आलेलो आहोत. आपण काही जे घर घेऊ ते काही आपण 1,00,000 रुपये खर्च करून आपण इंटिरियर करत नाही. पण आयुष्यात असं आपलं एक घर असतं जिथे थोडेसे पैसे गेले तरी चालतील, पण हे घर आपलं आपल्या मनासारखं सजवायचं आणि प्रत्येक गृहिणीचं ते स्वप्न असतं आणि ते पूर्ण झालंच पाहिजे असं मला वाटतं. तर त्यामुळे याच्यात माझी बायको कविता आणि तिची बहीण सायली म्हणून आहे, तिची सख्खी मावस बहीण, ती आर्किटेक्ट आहे, त्या दोघांनी हे घर सगळं त्यांच्या पद्धतीने सगळं करून घेऊन मी फक्त पैसे पुरवले. ओके, सुरुवात करूया इथपासून इंटिरियरची. हे काय आहे याच्या मागे थॉट? का नाही, एक्झोगॉन्स आहेत हे आणि हे मला जरा काहीतरी वेगळं पाहिजे होतं. ऍक्च्युली हे इथे मला ना टीव्ही नाही लावायचं आहे हॉलमध्ये, कारण सध्या माझ्या असं वाटतं की टीव्ही मोठा नाही बघितला जात. कारण मी पण रात्री 10-11 वाजेपर्यंत कामात असतो, त्यामुळे टीव्ही बघितला जात नाही. त्यामुळे मग इथे मी अरेंजमेंट करून ठेवलेली आहे. म्हणजे हे जर काढलं आणि इथे मोठा टीव्ही लावला तर त्याचं आतून मी वायरिंग टाकून फक्त तिकडे एवढंच होल पाडायचं, डायरेक्ट कनेक्ट करू शकतो. पण मला एक्झॉगन जास्त आवडले आणि नाटक आणि हे असल्यामुळे हे जरासं वेगळं एखादं झाड तिथे लावून ठेवलं, मला थोडंसं असं वेगळं थोडंसं आवडतं. तर त्यामुळे इथून सुरू केलं. ऑफकोर्स हे सगळं कवितांनीच सिलेक्ट केलेलं आहे सगळं. आणि हे इथे मोस्ट एक्साइटिंग पार्ट बघा, इकडे येतो सगळ्यात एक्साइटिंग पार्ट. हे दादा, हे माझं ट्रॉफीचं हे आहे सगळं, शेल्फ म्हणता येईल त्याला. आणि सगळे पुरस्कार, आज हा पुरस्कार आता उद्धवजींच्या, म्हणजे आपले जे चीफ मिनिस्टर आहेत त्यांच्या हस्ते मला वर्षावर सगळ्यांना बोलवलं होतं आणि उद्धवजींनी आमचं सगळ्यांचंच कौतुक केलेलं होतं तेव्हाचं आहे. हे जो चार्ली चॅप्लिन आहे तो आपले वपू काळे जे लेखक होते त्यांचा मुलगा सुहास काळे, ते आमचे फॅन आहेत, मित्र आहेत आमचे. त्यांनी मला पेनवून बनवून आणलं माझ्यासाठी खास. चार्ली बघितल्यावर त्यांना खूप आवडलेला होता, तर त्यांनी ते मला मूर्ती दिली, सांगितलं की तुम्ही प्लीज हे ठेवा म्हणून. आणि मग बाकी सगळे आपले नेहमीचे कामं करतो त्याच्या. पण असे बरेच पुरस्कार असतील ना? हो, हे 2 बॉक्स भरून होते पुरस्कार, पण तेवढे काय आपण घरात नाही ठेवू शकत, त्यामुळे जेवढे राहतील तेवढंच मी ठेवलेले आहेत. आता काय पुढे बघू, अजून मिळतील. हे पण मस्त आहे. हे सोनी मराठीनेच दिलंय मला. सोनी मराठीने त्यांचा चेहरा त्यात असा एम्बोस करून दिलाय आणि काचेत. तर त्यांनी आम्हाला मध्ये आम्ही 300 एपिसोड झाले, त्यामुळे आम्हाला दिलेलं प्रत्येकाचा चेहरा करून. अगदी. आणि आता जिथे तासन तास बसून हास्यजत्रेच्या स्क्रिप्ट लिहायला जातात, खूप विचार केलं जातं, ही ती जागा, ही ती जागा सांगणार आहे त्या जागेमध्ये. मी त्याला आल्याला बघितलं तो काय करत होता. मी घरात असलो की 90% वेळ तो तुम्हाला इथेच सापडू शकतो. समजा घरी समीर हरवला अशी न्यूज बाहेर पसरली, तुम्हाला शोधायचं असेल तुम्हाला हिच इथेच मी सापडू शकतो. हे माझं वर्क स्टेशन आहे.
आणि इथे आमच्या मीटिंग सुरू असतात जवळजवळ 10 ते 12 तास आमची मीटिंग चालते, ज्यात आम्ही विषय काढतो, जे विषय तुम्ही दुसऱ्या दिवशी बघता. तर ही खुर्ची असते माझी रायटिंग इथे सुद्धा मी रायटिंग इथेच करतो आणि कधी कधी ही खुर्ची घेतो मीटिंगला जरा रिलॅक्स बसण्यासाठी म्हणून. पण मला असं वाटायचं की थोडी मोठी खुर्ची हवी. ऑफकोर्स हे सगळं ना कवितांनी फायनल केलेलं आहे, म्हणजे ह्याच्यात तुझं आवड माझं ऍब्सोल्युटली. मी उगीच खोटं तुम्हाला सांगायचो मला आवड होती अशा खुर्चीची वगैरे असं काही नाही आहे. हे सगळं माझ्या बायकोनी हे केलेलं आहे आणि माझा ब्लाइंड फेथ आहे तिच्यावर काय करेल ते. काही काही गोष्टी मला पटलेलं नव्हत्या, मी सांगितलं हे काय ते म्हणजे थांब जरा ते केल्यावर छान दिसेल. पण आता कधी कधी काय होतं मीटिंग असतात माझ्या तर तो आवाज आज जातो, मुलाचे सुद्धा अभ्यास असतो, तर त्यामुळे आम्ही हे दार सुद्धा करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघाल हद्दपार तिकडे तुम्ही इकडे म्हणजे मग इथे तू तुझं काम कर. इथे एसी लावलेला त्यामुळे तोही काही प्रॉब्लेम नाहीये असंही तिने करून घेतलेलं आहे. घड्याळ पण छान ते सगळं युनिक सगळं तिने केलेलं आहे आणि मला थोडीशी झाडं अशी खूप आवडतात त्यामुळे मी तिला बऱ्याच ठिकाणी दिसली झाडं इथे मला आवडतात. ते थोडस एक वेगळा लुक येतो त्याने. मी तिला आधीच सांगितलेलं होतं की मला थोडस तू एवढं मात्र कर की झाडांसाठी एक थोडस स्पेस ठेव, मला ते आवडतात. पण झाडांची काळजी घेणं हे सुद्धा एक नंतर वेगळं काम आहे हे नंतर कळलं की बरीचशी झाडं टिकत नाहीत घरात, घरासाठी वेगळ्या पद्धतीने करावे. तर ते हळूहळू शिकतोय आता. हा आता आपण बघूया किचन कसं आहे. तुझा कधी लुडबुड असते का पण किचन मध्ये? नाही माझी फारशी नसते, कविताच मॅनेज करतो. कधीच नाही असं किचन मध्ये कधी कधी येतो, चहा सकाळचा चहा करतो मी किंवा कधी कधी वेळ असला की काय करतो. पण शक्यतो का मीटिंग असल्यामुळे मला फार काय करायला मिळत नाही. हे किचन आहे माझं आणि इथे मस्त देवा. हा इथे देवारा आहे, छान गोष्टी आत आल्या आल्या. ईस्ट वेस्ट सगळं बघून ते केलेलं आहे आणि हे सगळं फर्निचर आम्ही करून घेतलं, सगळंच आम्ही करून घेतलं. फ्रीज त्याच्यानंतर इथे आम्ही एक हे केलेलं आहे, इथे ओव्हन आणि ह्या गोष्टी ठेवलेल्या आहेत त्याचं हे केलेलं आहे आणि सगळं वॉशिंग मशीन वगैरे सगळा प्रकार करून घेतला. सुटसुटीत आणि छान आहे. आणि आपण इथे नको जाऊयात कारण हे बेडरूम्स आहेत दोन. हा बेडरूम्स आहेत, ह्या दोन बेडरूम आहेत इकडे. तर तुम्ही बघू शकता एक बेडरूम विकॅन मी एक बेडरूम बघू शकता. या या त्या बेडरूम मध्ये सेशन चाललंय ऑनलाईन त्यामुळे मी ती उघडणार नाहीये. तुम्ही बघू शकता अभ्यास चाललाय हे बघू शकता तुम्ही. ही बेडरूम आहे, ही माझी बेडरूम आहे. दादा घड्याळाचा चॉईस एकंदरीत खूप छान झालाय. आता मला हॉल मधलं पण घड्याळ खूप आवडलं. हो ते कवितानेच फायनल केलेलं होतं. तर एक छोटस मराठी एवढं एक 14-15 तास शूट करून आला. ऍब्सोल्युटली ऍब्सोल्युटली. तर एक आपल्या आम्ही सगळेच मध्यमवर्गीय घरातून आलेलो आहोत त्यामुळे तुम्हा सगळ्यांसारखी आमची पण स्वप्न असतात की आपलं स्वतःचं घर असावं. आमचंही घर लोनवरच असतं, हाऊसिंग लोनवरच असतं, त्यामुळे तुमच्यामुळे आमचं घर चालतंय. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांचे आभार आणि असंच बघत राहा, असंच प्रेम करत राहा. दादा पण हे घर इतकं मस्त आहे. पण आपल्या घरामध्ये अशी एक जागा असते ती आपली एक आवडता कोपरा असतो. लो वाटलं, खूप हॅपी वाटलं किंवा आपला एक छान वेळ त्या जागेवर घालवावं असं आपल्याला वाटत असतं, तर ह्या एवढ्या घरातली तुझी कोणती जागा सगळ्यात जास्त आवडते? ती मी बाहेर एक मोठी खुर्ची तुम्ही बघितली ती मला खूप आवडते तिकडे बसायला. शूटवरून आलो ना की जवळजवळ 18-19 तास शूट झालेलं असतं आमचं, खूप थकलेलो असतो. दोन स्किट्स करून तिकडे एनर्जी खूप गेलेली असते, आंघोळ वगैरे झाली की तिकडे थोडंसं एक रिलॅक्स होतो 10-15 मिनटं. दर शूटिंग नंतर मी तिकडे बसलेलो असतो, का कोण जाणे तिकडे बसावंसं वाटतं. एकदम रिलॅक्स होतो, घराचा फील घेतो मी थोडासा. येस आजचं काम व्यवस्थित झालेलं आहे आता आणि झोपायच्या आधी मग तिकडे 10 मिनटं बसून मुलाशी वगैरे गप्पा मारतो आणि मग इकडे येऊन झोपतो. तर ती खुर्ची जी आहे ना ती मला रिलॅक्स करते, मला ते का कोण जाणे एक सुकून देते खुर्ची बसल्यावर. खूप छान आणि पॉझिटिव्ह वाइब्स असणारे घर आहे. थँक्यू. प्रत्येक घर आपल्याला काहीतरी सांगत असतं, तुझ्या घराचं म्हणणं तुझं म्हणणं मला कळलं. येस थँक्यू सो मच तू आम्हाला इकडे येऊन दिलंस आणि आपल्या घराची टूर दिलीस वन्स अगेन आणि ऑल द बेस्ट दादा. येस थँक्यू सो मच. खूप मजा आली तुझी गप्पा मारून आणि तू दरवेळी हो म्हणतो. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच.